Hello students, welcome to 7th standard. Subject English. Myself, Mrs. Boraste S.A., your English teacher. Students, in the previous video, we have learned the poem 4.4, A Parody. विडंबन काव्य आपण अभ्यासलेलं आहे. In this period, we have learned new topic 4.4, that is the selfish giant. First, we will see the introduction on page number 107. Oscar Fingal O. फ्लिरिट विल्स वाइल्ड या लेखकाच्या सेल्फिश जायंट या गोष्टीच्या पुस्तकातून ही एक काल्पनिक कथा घेतलेली आहे. तर बघा, ऑस्कर फिंगाल ओ फ्लिरिट विल्स वाइल्ड वॉज ॲन आयरिश प्लेराईट, नॉव्हेलिस्ट, इझिस्ट अँड पोएट. आता आयरिश म्हणजे काय? तर आयरिश हे एक विशेषण आहे. तर आयलँडचे राहणारे असणारे हे जे लेखक आहेत त्यामुळे त्यांना म्हटलेलं आहे आयरिश. ते काय काय होते? प्लेराईट होते, नॉव्हेलिस्ट नाटककार होते, इझिस्ट निबंधकार अँड अ पोएट आणि कवी देखील होते. तर द सेल्फिश जायंट इज अ शॉर्ट फॅन्टसी स्टोरी फॉर चिल्ड्रन विच रिव्हॉल्व्स अराउंड अ जायंट who builds a wall to keep children out of his garden, but learns compassion from the innocence of the children. तर बघा, द सेल्फिश जायंट हा एक स्वार्थी राक्षस या गोष्टीमध्ये तुम्हाला आलेला आहे. इज अ शॉर्ट फॅन्टसी, ही एक काल्पनिक कथा आहे फॉर चिल्ड्रन, लहान मुलांसाठी, विच रिव्हॉल्व्स अराउंड द जायंट, आणि ती गोष्ट त्या कथेतल्या राक्षसाभोवती फिरत राहते. अँड अ जायंट हू बिल्ड्स ए वॉल टू कीप चिल्ड्रन आउट फॉर हिज गार्डन. तर हा जो राक्षस असतो त्याने त्याच्या गार्डनभोवती, त्याच्या घराभोवती एक कुंपण तयार केलं असतं. का? तर त्याच्या गार्डनमध्येही लहान मुलं येऊ नये म्हणून. बट लर्न्स कंपॅशन फ्रॉम द इनोसन्स ऑफ द चिल्ड्रन, परंतु त्या लहान मुलांचा निष्पापपणा पाहून त्याला देखील या गोष्टीच्या शेवटी त्याला दया निर्माण झालेली असते, त्या लहान मुलांचा निष्पापपणा बघून. लेट्स सी द स्टोरी. पेज नंबर 108 फ्रॉम द सेल्फिश जायंट, स्वार्थी राक्षस या पुस्तकामधून. एव्हरी आफ्टरनून ॲज दे वेर कमिंग फ्रॉम स्कूल, the children used to go and play in the giant's garden. दररोज दुपारी शाळेतून परतताना काही मुले एका राक्षसाच्या बागेमध्ये खेळायला जायची. हिरवेगार मखमली गवत असलेली ती खूप मोठी आणि सुंदर बाग होती. इट वॉज ए लार्ज लवली गार्डन इन सॉफ्ट ग्रीन ग्रास. हिअर अँड देअर over the grass stood beautiful flowers like stars, and there were 12 peach trees that in the springtime broke out into delicate blossoms of pink and pearl, and in the autumn bore rich fruit. बघा, गवतात इकडे तिकडे ताऱ्यांसारखी सुंदर फुले फुलली होती आणि पीचची 12 झाडे होती. ती वसंत ऋतूमध्ये नाजूक गुलाबी आणि मोत्यांसारख्या मोहराने बहरून जायची आणि वसंत ऋतूमध्ये फळांनी लगडून जायची. द बर्ड्स सॅट ऑन द ट्रीज अँड सँग सो स्वीटली दॅट द चिल्ड्रन यूज टू स्टॉप देअर गेम्स इन ऑर्डर टू लिसन टू देम. झाडांवर बसून जेव्हा पक्षी गोड गाणी गायची तेव्हा ती मुले आपला खेळ थांबवून ती गाणी ऐकत राहायची. हाऊ हॅपी वी आर, दे क्राईड टू इच अदर. आपण किती मजेत आहोत ती एकमेकांना आनंदाने सांगायची.
वन डे द जायंट केम बॅक. एक दिवस तो राक्षस परत आला. ही हॅड बीन टू विजिट हिज फ्रेंड द कॉर्निश ऑर्क अँड हॅड स्टेड विदिन हिम फॉर 7 years. तो आपल्या कॉर्निश ओगर नावाच्या मित्राला भेटायला गेला होता आणि त्याच्याकडे तो 7 वर्षे राहिला होता. आफ्टर द 7 years ही डिटरमाइंड टू रिटर्न टू हिज ओन कॅस्टल. 7 वर्षानंतर त्याने स्वतःच्या किल्ल्यामध्ये परत जायचे ठरवले होते. वेन ही अराइव्ड ही सॉ द चिल्ड्रन प्लेइंग इन द गार्डन. जेव्हा तो परत आला तेव्हा त्याने त्या मुलांना बागेत खेळताना पाहिले. व्हॉट आर यू डुईंग हिअर? तुम्ही काय करता इथे? ही क्राईड इन अ व्हेरी ग्रफ व्हॉइस. अतिशय कर्कश आवाजामध्ये तो किंकाळला की ती मुले तिथून पळूनच गेली. अँड द चिल्ड्रन रॅन अवे. माय ओन गार्डन इज माय ओन गार्डन. ही माझी बाग आहे आणि माझी स्वतःचीच आहे. सेट द जायंट. तो राक्षस म्हणाला. एनी वन कॅन अंडरस्टँड दॅट अँड आय विल अलाव नो बडी टू प्ले इन इट बट माय सेल्फ. माझ्या व्यतिरिक्त कुणालाही इथे खेळायची परवानगी नाही. सो ही बिल्ट अ हाय वॉल ऑल अराउंड इट. तर त्याने बागेच्या सभोवताली एक उंच भिंत बांधली. अँड पुट अप अ नोटीस बोर्ड. आणि तिथे एक सूचना फलक लावला. काय होते ती? ट्री पासर्स विल बी प्रोसिक्युटेड. बेकायदा घुसणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. ही वॉज अ व्हेरी सेल्फिश जायंट. तो राक्षस अतिशय स्वार्थी राक्षस होता. द पुअर चिल्ड्रन हॅड नाऊ नो वेअर टू प्ले. बिचाऱ्या मुलांना आता खेळायला कोणतीच जागा उरली नाही. दे ट्राईड टू प्ले ऑन द रोड बट द रोड वॉज व्हेरी डस्टी अँड फुल ऑफ हार्ड स्टोन्स अँड दे डिड नॉट लाईक इट. त्यांनी रस्त्यावर खेळण्याचा प्रयत्न केला पण रस्त्यावर फारच धूळ होती आणि खडबडीत दगड पसरलेले होते. त्यामुळे त्या मुलांना ती जागा काही रुचली नाही. दे यूज टू वॉन्डर राऊंड द हाय वॉल्स वेन देअर लेसन वेअर ओव्हर अँड टॉक अबाउट द ब्युटिफुल गार्डन इनसाईड. अभ्यास झाला की ती त्या उंच भिंतीच्या आजूबाजूने भटकत राहायची आणि आतल्या सुंदर बागेविषयी बोलायची. हाऊ हॅपी वी वेअर देअर. आपण तिकडे किती मजा करत असू. दे सेड टू इच अदर. एकमेकांनी ते सांगायचे. देन द स्प्रिंग केम. मग वसंत ऋतू आला. अँड ऑल ओव्हर द कंट्री देअर वेअर लिटिल ब्लॉसम्स अँड लिटिल बर्ड्स. संपूर्ण प्रदेश छोट्या छोट्या मोहराने, फुलांनी आणि छोट्याशा पक्ष्यांनी बहरून गेला. ओन्ली इन द गार्डन ऑफ द सेल्फिश जायंट इट वॉज स्टील विंटर. फक्त त्या स्वार्थी राक्षसाच्या बागेमध्ये अजूनही हिवाळाच होता. द बर्ड्स डिड नॉट केअर टू सिंग इन इट ॲज देअर वेअर नो चिल्ड्रन अँड द ट्रीज फॉरगॉट टू ब्लॉसम. तिथे मुले नसल्यामुळे पक्षीही गाणी गाण्यासाठी तिकडे फिरकले नाहीत आणि झाडेही बहरायची विसरून गेली होती. वन्स ए ब्युटिफुल फ्लॉवर पुट इट्स हेड आउट फ्रॉम द ग्रास. एकदा एका फुलाने गवतातून बाहेर मान काढून डोकावून पाहिले. बट वेन इट सॉ द नोटीस बोर्ड इट वॉज सो सॉरी फॉर द चिल्ड्रन दॅट इज स्लिप्ड बॅक इन टू द ग्राउंड अगेन अँड वेंट ऑफ टू स्लीप. पण तो सूचना फलक पाहून त्याला मुलांसाठी इतके वाईट वाटले की ते परत मातीत शिरले आणि झोपी गेले. द ओन्ली पीपल हू वेअर प्लीज्ड वेअर द स्नो अँड द फ्रॉस्ट. बर्फ आणि गोठलेले दव हेच दोघे फक्त खुश होते. स्प्रिंग हॅज फॉरगॉटन दिस गार्डन दे क्राईड. सो वी विल लिव्ह हिअर ऑल द इयर राऊंड. वसंत ऋतू या बागेला विसरून गेला आहे ते म्हणाले. त्यामुळे पूर्ण वर्षभर आपण इथे राहू शकतो. द स्नो कव्हर्ड अप द ग्रास with her great white cloak and the frost painted all the trees silver. बर्फाने आपल्या मोठ्या शुभ्र झग्याने गवताला आच्छादून टाकले आणि गोठलेल्या दवाने सर्व झाडांना चंदेरी रंगामध्ये रंगवून टाकले. देन दे इन्व्हायटेड द नॉर्थ वाइंड टू स्टे विथ देम अँड ही केम.
मग त्यांनी उत्तरेकडील वाऱ्याला आपल्याबरोबर राहायला बोलवले आणि तोही आला. ही वॉज wrapped in furs and he roared all day about the garden and blew the chimney pots down. तो लोकरीत गुरफटून आला आणि दिवसभर बागेमध्ये घोंगावत राहिला आणि त्याने धुराड्या देखील विझवून टाकल्या. हे फारच छान आहे, तो म्हणाला. दिस इज अ ब्युटिफुल स्पॉट, ही सेड. वी मस्ट आस्क द हेल टू व्हिजिट. तो म्हणाला, आपण गारांनाही इथे बोलवूया. सो द हेल केम. म्हणून मग गारा देखील आल्या. एव्हरी डे फॉर देअर अवर्स ही रॅटल्ड ऑन द रूफ of the castle till he broke most of the slate, and then he ran round and round the garden as fast as he could go. त्यांनी दररोज 3 तास किल्ल्याच्या छपराची बरीचशी कवले तुटेपर्यंत छपरावर वर्षाव केला आणि मग बागेमध्ये जोरजोरात गोल गोल गिरट्या घेत्या पडत राहिल्या. ही वॉज ड्रेस्ड इन ग्रे अँड हिज ब्रीथ वॉज लाईक आईस. त्या राखाडी रंगाच्या आणि बर्फासारख्या थंडगार होत्या. I cannot understand why the spring is so late in coming, said the Selfish Giant, as he sat at the window and looked out at his cold, white garden. यंदा वसंत ऋतू यायला एवढा उशीर का होतोय मला समजत नाही. खिडकीत बसून बाहेरच्या थंड आणि बकास बागेकडे पाहत तो स्वार्थी राक्षस म्हणाला. आय होप देअर विल बी अ चेंज इन द वेदर. कदाचित हवामानामध्ये लवकरच बदल झाला आहे अशी आशा मला वाटते. बट द स्प्रिंग नेवर केम नॉर द समर. वसंत ऋतू तर आलाच नाही, पण उन्हाळासुद्धा आला नाही. द ऑटम गेव गोल्डन फ्रूट टू एव्हरी गार्डन. वसंत ऋतूने सर्व बागांना सोनेरी फळे बहाल केली. बट टू द जायंट्स गार्डन शी गेव नन. परंतु त्या राक्षसाच्या बागेला मात्र काहीच दिले नाही. ही इज टू सेल्फिश, शी सेड. तो फारच स्वार्थी आहे, शरद ऋतू म्हणाला. सो इट वॉज ऑलवेज विंटर देअर. म्हणून तिथे कायम हिवाळ्याचेच राज्य होते. अँड द नॉर्थ वाइंड अँड द हेल अँड द स्नो डान्स्ड अबाउट थ्रू द ट्रीज. आणि उत्तरी वारे, गारा आणि बर्फ झाडांमधून बागडत राहिले. वन मॉर्निंग द जायंट वॉज लाईंग अवेक इन बेड वेन ही हर्ड सम लवली म्युझिक. एका सकाळी जागा होऊन बिछाण्यावर पडलेला असताना त्या राक्षसाला कुठलेसे सुरेल संगीत ऐकू आले. इट साऊंडेड सो स्वीट टू हिज इयर्स दॅट ही थॉट इट मस्ट बी द किंग्स म्युझिशियन पासिंग बाय. ते कानाला इतके गोड वाटत होते की त्याला वाटले की नक्कीच राजाची गवई तिथे जात असावेत. इट वॉज रिअली ओनली अ लिटिल लिनेट सिंगिंग आउटसाईड हिज विंडो. खरं तर तो आवाज लिनिट या गाणाऱ्या पक्षाचा होता, पण कित्येक दिवसानंतर त्याने आपल्या बागेत पक्षी गाताना ऐकला होता. त्यामुळे राक्षसाला ते जगातील सर्वात मधुर संगीत वाटले. इट वॉज रिअली ओनली अ लिटिल लिनेट सिंगिंग आउटसाईड हिज विंडो, बट इट वॉज सो लॉंग सिन्स ही हॅड हर्ड अ बिग सिंग इन हिज गार्डन दॅट इज seemed to him to be the most beautiful music in the world. Then the hail stopped dancing over his head, and the north wind ceased roaring, and a delicious perfume came to him through the open casement. मग गारांनी त्याच्या डोक्यावरचा आपला वर्षाव थांबवला आणि उत्तरी वाऱ्याने आपले घोंगावणे थांबवले आणि उघड्या खिडकीतून एक आल्हाददायक सुवास त्याच्यापर्यंत पोहोचला. आय बिलीव्ह द स्प्रिंग हॅज कम ॲट लास्ट. वसंत ऋतू अखेर आला असं वाटतंय, सेड द जायंट, अँड ही जम्प्ड आउट ऑफ द बेड अँड लुक्ड आउट. व्हॉट डीड ही सी. असे म्हणत राक्षसाने बिछाण्यावर उडी मारली आणि बाहेर डोकावून पाहिले. त्याला काय दिसले? ही सॉ ए मोस्ट वंडरफुल साईट. त्याला बाहेर एक अतिशय मनमोहक दृश्य दिसले. थ्रू ए लिटिल होल इन द वॉल द चिल्ड्रन हॅड क्रिप्ट इन अँड दे वेर सिटिंग इन द ब्रांचेस ऑफ द ट्रीज. भिंतीतील एका छोट्या भोकातून मुले आत शिरली होती आणि झाडाच्या फांद्यांवर जाऊन बसली होती. इन एव्हरी ट्री दॅट ही कुड सी देअर वॉज अ लिटिल चाइल्ड. त्याने बघितले तर प्रत्येक झाडावरती एक लहान मूल
बसलेले होते. And the trees were so glad to have the children back again that they had covered themselves with blossom and were waving their arms gently above the children's head. आणि मुलांना परत आलेले पाहून झाडे अगदी आनंदित झाली होती की त्यांनी स्वतःला फुलांनी मोहरून आच्छादून टाकले होते आणि आपल्या फांद्यांचे हात ती हलकेच मुलांच्या डोक्यावर झुलवत होती. The birds were flying about and twittering with delight, and the flowers were looking up through the green grass and laughing. पक्षी इकडून तिकडे उडत होते आणि मजेत किलबिल करीत होते. It was a lovely scene. Only in one corner it was still winter. ते फारच मोहक दृश्य होते. फक्त एका कोपऱ्यामध्ये अजूनही हिवाळाच होता. It was the farthest corner of the garden and in it was standing a little boy. त्या बागेतील अगदीच टोकाचा कोपरा होता आणि तिथे एक लहान मुलगा उभा होता. He was so small that he could not reach up to the branches of the tree and he was wandering all around it crying bitterly. तो इतका छोटा होता की त्याचे हात झाडाच्या फांद्यांपर्यंत पोहोचू शकत नव्हते आणि त्यामुळे तो अतिशय दुःखाने रडत झाडाभोवती फिरत होता. The poor tree was still covered with frost and snow, and the north wind was blowing and roaring above it. Climb up, little boy, said the tree, and it bent its branches down as low as it could, but the boy was too tiny. बिचारे झाड अजूनही गोठलेल्या दवाने आणि बर्फाने भरलेले होते. उत्तरी वारेही वाहत होते आणि त्याच्या डोक्यावर घोंगावत होते. मुला वर चढ, झाड म्हणाले आणि त्याने आपल्या फांद्या जितक्या खाली झुकवता येतील तितक्या झुकवल्या, पण तो मुलगा फारच छोटा होता. अँड द जायंट्स हर्ट मेल्टेड ॲज ही लुक्ड आउट. हाऊ सेल्फिश आय हॅव बीन, ही सेड. ते दृश्य पाहून मात्र त्या राक्षसाचे हृदय द्रवले. मी किती स्वार्थी बनलो होतो, तो म्हणाला. नाऊ आय नो वाय द स्प्रिंग वुड नॉट कम हिअर. तो म्हणाला, वसंत ऋतू इथे का नाही आला हे मला आत्ता कळले आहे. आय विल पुट दॅट मोअर लिटिल बॉय ऑन द टॉप ऑफ द ट्री अँड देन आय विल नॉक डाऊन द वॉल अँड माय गार्डन शॅल बी द चिल्ड्रन्स प्लेग्राऊंड फॉर एव्हर. आधी मी त्या बिचाऱ्या छोट्याशा मुलाला झाडावर उंच टोकावर बसवतो आणि मग ती भिंत पाडून टाकतो, म्हणजे माझी बाग मुलांचे खेळायचे कायमस्वरूपी अंगण बनेल. ही वॉज रिअली व्हेरी सॉरी फॉर वॉट ही हॅड डन. त्याला आपल्या कृतीचा फारच पश्चाताप होत होता. सो ही क्रेप्ट डाऊन स्टेअर्स अँड ओपन द फ्रंट डोअर क्वाईट सॉफ्टली अँड वेंट आऊट इन टू द गार्डन. म्हणून तो खाली गेला आणि त्याने अगदी हळूवारपणे प्रवेशद्वार उघडले आणि तो बागेत बाहेर गेला. But when the children saw him, they were so frightened that they all ran away and the garden became winter again. पण त्याला पाहून मुले इतकी घाबरली की त्यांनी तिथून धूम ठोकली आणि मग बागेमध्ये पुन्हा हिवाळा आला. Only the little boy did not run, for his eyes were so full of tears that he did not see the giant coming. फक्त तो छोटा मुलगा पळून गेला नाही, कारण त्याचे डोळे अश्रूंनी भरल्यामुळे राक्षस येताना त्याला दिसलाच नाही. अँड द जायंट स्टोल अप बिहाइंड हिम अँड टूक हिम जेंटली इन हिज हँड अँड पुट हिम अप इन टू द ट्री. मग राक्षस हळूच त्याच्या पाठीमागे गेला आणि त्याने त्याला अलगदपणे आपल्या हातात उचलले आणि झाडावर बसवले. अँड द ट्री ब्रोक ॲट वन्स इन टू ब्लॉसम अँड द बर्ड्स केम अँड सॉंग ऑन इट. क्षणार्धात ते झाड फुलांनी बहरून आले. पक्षी झाडावर येऊन बसले आणि गाऊ लागले आणि त्या छोट्या मुलाने आपले दोन्ही हात लांबवून राक्षसाच्या गळ्याभोवती गुंफले आणि त्याचे चुंबन घेतले. अँड द ट्रीज ब्रोक अँड वन्स इन टू ब्लॉसम अँड द बर्ड्स केम अँड सँग ऑन इट. अँड द लिटिल बॉय स्ट्रेच आउट हिज 2 arms अँड फ्लंग देम राऊंड द जायंट्स नेक अँड किस्ड हिम. अँड द अदर चिल्ड्रन वेंट दे सॉ दॅट द जायंट वॉज नॉट विकेड एनी लॉंगर. राक्षस आता दुष्ट राहिला नाही हे मुलांनी बघितले आणि ती पळत पळत परत आली
आणि त्यांच्याबरोबर वसंत ऋतूही आला. When they saw that the giant was not wicked and longer came running back, and with them came the spring. It is your garden now, little children, said the giant. मुलांनो, ही बाग आता तुमची आहे, राक्षस म्हणाला. आणि त्याने एका भली मोठी कुऱ्हाड घेऊन ती भिंत पाडून टाकली. And he took a great axe and knocked down the wall. And when the people were going to market at 12 o'clock, they found the giant playing with the children in the most beautiful garden they had ever seen. आणि जेव्हा मोठी माणसे 12 वाजता बाजारात निघाली होती, तेव्हा त्यांनी त्या राक्षसाला सर्वात सुंदर अशा त्या बागेत मुलांबरोबर खेळताना बघितले. या प्रकारची ही गोष्ट मुलांनो सेल्फिश जायंट दुष्ट राक्षस या पुस्तकातून घेतलेली आहे.